आणि आपलाच आहे. त्यामुळे आपल्या आपलाच आहे. त्यामुळे मला तुमच्या भावना यांची फार मोठी जाणीव आहे आणि त्यामुळे मला आपल्याला एवढंच संरक्षण सुद्धा आपण देऊ उद्या संरक्षण मी आपल्याला एवढीच आठवण सांगतो की साताऱ्याला जेव्हा आपलं मागच्या वेळेस आंदोलन होत तेव्हा आमचे बाबा गावी असतात ते सगळे तयारी करत होते. मी बोललो काय चाललंय कुठं चाललंय बोले आपल्या मोर्चाला चाललोय बोलो कुठला मोर्चा बोला मराठा क्रांती मोर्चा. माझे बाबा आजही आहेत आणि त्या आंदोलनात देखील होते. एवढे आपले सगळे अटॅचमेंट आहे समाजाच्या बद्दल. त्यामुळे मी आता जास्त काही बोलू इच्छित नाही आणि मीडियाला देखील माझी विनंती आहे की काल परवा पत्रकार परिषद झाली त्याच्या बरोबर तुम्ही पुढचा शेंडा आणि बोडका काढला आणि मधला बरोबर दाखवला. अरे असं करू नका. आमचा तुमच्यावर विश्वास आहे. हा खरं म्हणजे विश्वासघात झाला. आम्ही काय येत बोलत येत होतो ते आज आमची मीटिंग तेव्हा रात्री 1:30 झाली. 12:30 पर्यंत मीटिंग चालली आणि त्या मीटिंग मधून आम्ही पत्रकार परिषदेला येत होतो. देवेंद्र फडणवीसजी म्हणाले आजच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्नोत्तर नको आणि मी म्हणालो प्रश्नोत्तर बिलकुल नको आणि पॉलिटिकल पण काही नको. जे आपलं आता मीटिंग मध्ये ठरलंय जे ठरलेलं आहे तेवढंच बोलायचं आणि निघायचं. आता यांनी मागचं काढलं पाठचं काढलं आणि मधलं धरलं तेवढंच बोलायचं निघायचं. आता मी असा माणूस आहे का हो की बाबा तुम्हाला फक्त काहीतरी हे दाखवायचं हे काय म्हणतो लॉलीपॉप आणि इतर लोक लॉलीपॉप सांगतात. मी माझ्या बघा मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो एक सर्वसामान्य कार्यकर्ता राज्याचा मुख्यमंत्री कधी होतो इमानदार असेल तर सगळ्या गोष्टी असतील तर प्रामाणिक भावना असेल तर माझ्या पोटात एक ओटात एक असं मी आयुष्यामध्ये कधी केलं नाही करणारही नाही. जे आहे ते समोर आणि म्हणून मनोज हा हडाचा कार्यकर्ता आहे सच्चा कार्यकर्ता आहे. मी त्याला ओळखतो की त्याचं हे आंदोलन समस्त सकल मराठा समाजासाठी आहे. त्याला हिरो बनण्यासाठी नाही का त्याला क्रेडिट घ्यायचंय म्हणून नाही तर त्याची प्रामाणिक भूमिका मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे ही आहे. म्हणून मी स्वतः मला सगळ्यांनी सगळ्या कोणाचं नाव घेत नाही मी बऱ्याच लोकांनी सांगितलं असं करणे योग्य नाही. बोला असं करणे योग्य नाही मी काय मुख्यमंत्री म्हणजे की मी माणूस नाही आणि मनोज जरंगे आंदोलक म्हणजे काय माणूस नाही माणूस की काय मेली आहे का. मी बोलो मी जाणार मनोज जरंगेला भेटणार त्याच्या सर्व सहकाऱ्यांना भेटणार त्यांचे आभार मानणार आणि त्यासाठी मी इथं आलोय. त्यामुळे मनोज आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहे. जे आपल्या चर्चा झाली त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतील एवढा विश्वास तुम्ही सगळ्यांनी बाळगा. शेवटी मनोज हा तुमचा आता लीडर आहे तुम्ही त्याचे सहकारी आहात. त्याचा जीवाला बरं वाईट होऊ नये तशी मला चिंता आहे तशी तुम्ही देखील सगळ्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्या जीवाची काळजी त्याच्या सुरक्षेची काळजी सरकार घेईल. हायकोर्टाने देखील त्याची नोंद घेतली आहे. म्हणजे बघ तुझं काय. मी दिल्लीत गेलो होतो त्या परवा दिल्लीमध्ये बोलले ये मनोज जरंगे पाटील हायकोर्ट.